उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। कोकण रेल्वेचं पावसाळी वेळापत्रक जाहीर झालंय। कणकवलीतून सुटणाऱ्या रेल्वे गाड्यांच्या वेळेत बदल झालाय। काय आहेत बदललेल्या वेळा याची माहिती देतात कणकवली करस्पॉन्डंट उमेश भुचडे। नमस्कार। कोकण रेल्वेचे पावसाळी वेळापत्रक बदलले आहे। आपण पाहत आहोत की हे जे वेळापत्रक आहे ते सध्याच्या परिस्थितीत कणकवली रेल्वे स्थानकात आपण आहोत। कणकवली स्थानकातील ज्या रेल्वे गाड्यांचे जे आताचे टायमिंग आहे ते बदललेले आहे। आपण आपल्या कोकणचा लाईव्हच्या दर्शकांना सांगणार आहोत की हे जे वेळापत्रक आहे मंगला एक्सप्रेस आहे सकाळची ती 3:20 येणार आहे। त्यानंतर जी सावंतवाडी दिवा पॅसेंजर आहे ती 9 वाजता येणार आहे आणि 9:10 आहे। तशाच पद्धतीने मांडवीचे देखील टायमिंग बदलले आहे। मांडवी सकाळी 11 वाजता म्हणजे ह्या गाड्या ज्या आहेत या मुंबईला जाण्याच्या गाड्या आहेत, अपच्या गाड्या आहेत आणि ह्या गाड्याची मंगला असेल, दिवा असेल, मांडवी एक्सप्रेस, त्यानंतर जनशताब्दी एक्सप्रेस आहे ती दुपारी 2:08 म्हणजे 14चा टायमिंग आहे। 14 म्हणजे 2:08 ही मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे। तशाच पद्धतीने तुतारी एक्सप्रेस आहे ती देखील 18:46 म्हणजे संध्याकाळी 6:46 कणकवली स्थानकातून निघेल। कारण आपण कणकवली स्थानकातून ही निघण्याची वेळ सगळ्यांना सांगत आहोत कारण महत्त्वाचं स्टेशन आहे सिंधुदुर्गातलं हे कणकवली आणि इथून बऱ्याच गाड्या ह्या महत्त्वाच्या मेलगाड्या सुटतात आणि तो टायमिंग आपण सांगत आहोत। आणि त्यानंतर मुंबई एक्सप्रेस आहे जी रात्री 23:54 म्हणजे रात्री उशिरा असते आणि ती गाडी रात्री 11:54 आहे। त्यानंतर कोकण कन्या एक्सप्रेस जास्तीत जास्त प्रवास करणाऱ्याची संख्या आहे ती कोकण कन्या एक्सप्रेस ती गाडी जी आहे ती 8:24 कणकवली स्थानकातून सुटेल। त्याच्यानंतर ज्या EPRS ओखा असेल, एर्नाकुलम असतील, तेरुवल्ली असतील, करमली असतील, स्पेशल गाड्या आहेत, ह्या सर्वच गाड्यांचे वेळापत्रक कणकवली स्थानकात लावलेले आहे। पण पावसाच्या जो पावसाळा सुरू झाला आहे त्यावेळी कोकण रेल्वेच्या जी रेल्वे आहे त्याचा वेग मंदावला आहे कारण सध्याच्या घडीत पावसामुळे काही दरडी कोसळू शकतात किंवा अन्य अपघात दुर्घटना होऊ शकते। त्या दरम्यान ही रेल्वे कोकण रेल्वेची खबरदारी म्हणता येईल आणि त्याच दरम्यान सध्याची परिस्थिती आहे ती आपण ही लाईव्ह दृश्य बघतो की वेळ आता कणकवली स्थानकातील ह्या रेल्वे गाड्यांची आहे आणि वेळापत्रक आता बदललं आहे। त्यामुळे रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना हे आता लक्षात ठेवावं लागणार आहे किंवा तिकीटवर आपल्याला जो वेळ आहे तो आपल्याला वेळ पाहावा लागणार आहे कारण कालपर्यंत ही जी वेळ होती ती वेगळी होती आणि आज 10 जून पासून ही वेळ वेगळी आहे। त्यामुळे कणकवलीतून सुटणाऱ्या ज्या प्रवाशांनी ही खबरदारी घ्यावी की आज जो कोकण रेल्वे असेल, जनशताब्दी असेल, मांडवी असेल यांनी वेळेत येऊन आपला प्रवास सुखरूप करावा अन्यथा आपली रेल्वे चुकू शकते। उमेश भुचडे, कोकण साद लाईव्ह, कणकवली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्हचं YouTube चॅनल।